मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं प्रत्येकाला पडणाऱ्या प्रश्नाचं उत्तर आपण घेतलं, गरम पाण्याने शेकावी की थंड पाण्याने. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर ज्ञानेश्वर गुंजाळ स्वागत करतो पुन्हा एकदा शतायू फिजिओ या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बऱ्याच वेळा आपल्याला सांध्यातून कटकट आवाज येतो आणि तो कटकट आवाज आला की आपला काळजाचा ठोका चुकतो. आपल्याला वाटतं की सांध्यामध्ये काही गडबड झाली की काय, सांध्याच्या काही स्ट्रक्चर्स तुटले की काय, पण असं काही नसतं मित्रांनो. तर हा येणारा कटकट आवाज नक्की काय असतो हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सांध्यातून येणारा कटकट आवाज हा तरुणांमध्ये सुद्धा असतो आणि वयोवृद्धांमध्ये सुद्धा असतो. तर हा नक्की काय असतो, त्याच्यात प्रकार असतात. सांध्यातून कट आवाज आला आणि तुम्हाला प्रचंड तेव्हा वेदना झाल्या, तर ह्या वेदना तुमच्या हाडावर हाडाचं घर्षण होऊन झालेल्या वेदना असू शकतात, किंवा तुमच्या हाडाला कव्हर करणारे जे कार्टिलेज आहे, जो कुर्चा आहे, तो घासला गेल्यामुळे त्या नर्व एंडिंग्सवर प्रेशर येऊन झालेल्या वेदना तुम्हाला असू शकतात. तर ह्या घर्षणामध्ये कट आवाज येऊन आणि पेशंटला प्रचंड वेदना असतात. तर हे एक सांधेदुखीचं लक्षण असू शकतं, ऑस्टिओ आर्थरायटिसचं लक्षण असू शकतं. तर याच्याबद्दल तुम्हाला तुमच्या डॉक्टरांना कन्सल्ट करायचं आहे, फिजिओथेरपिस्टला कन्सल्ट करायचं आहे, किंवा ऑर्थोपेडिक हाडांच्या डॉक्टरांना कन्सल्ट करायचं आहे. दुसरा आणि सर्वांमध्ये ऑब्झर्व केला जाणारा प्रकार म्हणजे सांध्यातला कट आवाज आणि त्याच्यातून वेदना तुम्हाला काहीही उत्पन्न होत नाहीत, फक्त तो आवाज पॉप झाल्यासारखा तुम्हाला जाणवतो. तर हे नक्की काय असतं? आपल्या सांध्यामध्ये सायन्युव्हेल फ्लुइड नावाचं एक वंगण असतं. तर त्या वंगणामध्ये एअर बबल कधी कधी क्रिएट होतो. सांध्यामध्ये एक एअर बबल क्रिएट होतो आणि जेव्हा तुम्ही सांध्याला प्रेशर अप्लाय करता तेव्हा तो एअर बबल पॉप होतो आणि त्यातून कट असा आवाज निर्माण होऊन तुमचा सांधा हा मोकळा झाल्यासारखा वाटतो. तर जेव्हा एअर बबल सांध्यामध्ये असतो तेव्हा त्या सांध्यातला प्रेशर वाढतो आणि त्यानंतर तो एअर बबल जेव्हा पॉप होतो तेव्हा त्या सांध्याला मोकळीक मिळते, त्या सांध्यातला प्रेशर कमी होतो आणि तुम्हालाही मोकळं झाल्यासारखं वाटतं. मित्रांनो, तुम्ही बरेच व्हिडिओ बघत असाल. कायरोप्रॅक्टर जेव्हा एखाद्या पेशंटला मानेला पकडतो आणि काहीतरी झटका देतो आणि तेव्हा कट आवाज येतो. सो तो कट आवाज आल्यानंतर पेशंटला छान वाटतं. सो हा दुसऱ्या प्रकारातला मोडणारा आवाज आहे. ह्याच्यामध्ये सांध्यातला किंवा मणक्याच्या आजूबाजूला एअर बबल जो पॉप होतो त्याचा तो पॉपिंग होण्याचा आवाज असतो. या दुसऱ्या प्रकाराच्या आवाजाचं उदाहरण म्हणजे मित्रांनो, आपण सिंपल बोट मोडताना जो आवाज येतो तो बबल पॉपिंगचा आवाज असतो. तर पुढच्या वेळी सांध्यामधून आवाज आला आणि तुम्हाला प्रचंड वेदना झाल्या तर बिलकुल घाबरून जायचं नाहीये, तुमच्या डॉक्टरांना कन्सल्ट करायचं आहे. आणि ह्या वेदना आणि सांध्यातला येणारा कटकट आवाज हा पूर्णपणे बरा होण्यासारखा आहे. तुमच्या सांध्याचं पालन पोषण वाढवून आणि तुमच्या सांध्याशी निगडीत स्नायूंचं आपण बळकटी करून या आवाजावर आपण मात करू शकतो. आणि दुसऱ्या प्रकारचा आवाज ज्याच्यात वेदना होत नाही त्याच्याबद्दल तुम्हाला बिलकुल काळजी करायची नाहीये. आशा करतो आपल्यापैकी बऱ्याचशांना पडणाऱ्या या प्रश्नाचं उत्तर मी दिलं असेल. तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, तुमच्या काही शंका असतील कमेंट बॉक्समध्ये मला सांगा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि काळजी घ्या. खूप खूप धन्यवाद.